नागपुरातील कापसी भागात जप्त करण्यात आलेल्या गांजा रॅकेटचा पोलिसांनी आता पर्दाफाश केला. यातील मुख्य तस्कराला पोलिसांनी तेलंगणातून अटक केली आहे. बाबूराव कामापर्थी असं या गांजा तस्कराचं नाव आहे. तो ओडिशातून गांजा नागपूर मार्गे मराठवाड्यात पाठवत होता. यासाठी तो सेंद्रिय खतांच्या गोण्यांचा वापर करायचा. नागपूर पोलिसांनी केलेल्या कारवाईत त्याच्याकडून ट्रक भरून गांजा जप्त करण्यात आला. या गांजाची बाजारातील किंमत तब्बल 2,33,00,000 घरात आहे. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24.